हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। मुंबई गोवा राष्ट्रीय मार्गावर गोवा राज्यातील अवैध विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती महाड राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली। महाड राज्य उत्पादन शुल्क विभाग वाहन तळावर पाळत ठेवली असता एक स्कोडा गाडी येताना दिसली। या वाहनास थांबण्याचा इशारा केला असता कार न थांबता महाडच्या दिशेने सुसाट सुटली। राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी मोठ्या शिताफीनं वाहनाचा पाठलाग करून धामणदेवी गावाजवळ संबंधित आरोपीला गाडीसह पकडण्यात आलं। यामध्ये राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक भोसले, दुय्यम निरीक्षक ST जाधव, दुय्यम निरीक्षक DY वाडेकर, जवान CN भोई, जवान महाले, जवान भगत यांनी या कारवाईमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला होता। संबंधित आरोपीकडून स्कोडा कारसह 4,18,380 रुपयांची अवैध विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे। आरोपी हेमंत चंद्रशेखर रेडकर, जिल्हा सिंधुदुर्ग असं आरोपीचं नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।